अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि त्यानंतर तर राज्यामध्ये उष्णतेच्या लाटा धडकायला सुरुवात झालेली आहे। उत्तरेकडून उष्ण वारे यायला सुरुवात झाल्यामुळे आता राज्यामध्ये किमान तापमानाच्या पाऱ्यामध्ये वाढ झाली आहे। ग्रामीण भागासह शहरी भागातही उन्हाची तीव्रता वाढली आहे। राज्याच्या अनेक भागात पारा 40ची पार गेलेला आहे। अकोल्यामध्ये सर्वाधिक 43.2 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे। रविवारी मुंबईचे तापमान अचानक 36 अंश सेल्सिअसवर गेलं। हवेतील आर्द्रतेचं प्रमाण हे वाढल्यामुळे रविवारी सुट्टीच्या दिवशी घराबाहेर पडल्यामुळे मुंबईकरांचा घामटा निघालेला आहे आणि मुंबईतून पुढे आता 4 ते 4 दिवस तीव्र उष्म्याचे असणार आहेत असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे। तर महाराष्ट्रामध्ये पुढील 48 तास विशेष खबरदारीचे असतील, कारण उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पारा 40ची पार राहण्याची शक्यता आहे।